ताजा बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताजा आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. सर, मी गौरवजी हागेदार आणि आपण पाहता 4K चॅनल. आजकाल आपण कामोठ्यामध्ये बघत आहोत की पोस्टरबाजी बॅनरबाजी भरपूर झालेली आहे. कामोठ्यामध्ये जागोजागी पोस्टर आणि बॅनर लागलेले आहेत. कोणाचे वाढदिवसाचे, कोणाचे शुभेच्छाचे, तर काही राजकीय पक्षांचे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेने कारवाई करत आज सर्व राजकीय पक्षांचे बॅनर काढले, झेंडे काढले. जे नाक्यानाक्यावरती झेंडे होते, नाक्यानाक्यावरती ज्यांचे सूचना फलक होते, मोठे मोठे होर्डिंग्स होते, त्यावर धडक कारवाई करत सर्व राजकीय पक्ष, ज्याच्यामध्ये सर्व पक्ष आले, कारवाई करत हे झेंडे आणि बॅनर काढलेले आहेत. यावेळेस या धडक कारवाईमध्ये पनवेल महानगरच्या या धडक कारवाईमध्ये भाग घेतला पनवेल महानगरच्या सहाय्यक आयुक्त सुमना देखणे मॅडम, कामोठ्याचे प्रभाग अधिकारी अरविंद पाटील साहेब आणि इतर कर्मचाऱ्यांनी. त्यावेळेस कामोठे पोलीस प्रशासन त्यांना भरगत पाठिंबा लागला व त्यांना खूप सहकार्य केलं. तर आपण बघूया आता आजच्या या कारवाईबद्दल पनवेल महानगरच्या सहाय्यक आयुक्त सुवर्णा देखणे मॅडम काय बोलतात. पनवेल महानगरपालिकेअंतर्गत तर त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे कामोठेमध्ये जे सेक्टर 35 आहे, 36 आहे, सेक्टर 34, सेक्टर 10, सेक्टर 19 या ठिकाणी रस्त्यांवर आणि फुटपाथवर अनधिकृत बॅनर, फलक, झेंडे, डिवायडरच्या मध्ये तसेच ट्रॅफिक आयलँडवर जे अनधिकृत बॅनर, झेंडे, फलक लावलेले होते त्या संदर्भात आमची कारवाई होती. आणि ती कारवाई आज आपले वॉर्ड ऑफिसर, त्यानंतर आपले इंजिनियर आणि इतर स्टाफ यांच्या मदतीने करण्यात आली आहे. आणि त्या संदर्भात जे कामोठे शहर पोलीस स्टेशन आहे, कामोठे पोलीस स्टेशन, त्यांनाही कल्पना दिलेली होती, त्यांचा स्टाफही कारवाईसाठी आमच्यासोबत होता. आजची जी कारवाई झालेली आहे ती फक्त बॅनरबाजी आणि राजकीय पक्षाविरुद्धच का झाली? म्हणजे इतर असे अनधिकृत खूप आहेत, म्हणजे कितीतरी मार्केट आहेत, कितीतरी भरपूर ठिकाणी काय काय आहे. नाही, असं नाही म्हणता येणार आपल्याला की फक्त राजकीय पक्षांच्याच संदर्भात कारवाई झाली. जेवढेही अनधिकृत रस्त्यांवर, फुटपाथवर परवानगी न घेता बॅनर, फलक, झेंडे लावले जातात त्यांवर कारवाई झाली. आणि ही आपली काही विशेष कारवाई नाही आहे, अशा प्रकारची कारवाई नियमित होत असते, ही आमची रेग्युलर कारवाई आहे. आणि जे तुम्ही इतर अनधिकृत बांधकामांसंदर्भात प्रश्न विचारला तर ती देखील आमची नियमित कारवाई असते आणि प्रभागामध्ये ती दैनंदिन स्वरूपात केली जात असते. राजकीय पक्षांच्या बॅनरबाजीविरुद्ध आज आपण जी कारवाई केलेली आहे तर त्याच्यामध्ये काही राजकीय नेत्यांचे आपल्या म्हणजे कार्यकर्ते म्हणजे कर्मचाऱ्यांमार्फत पोस्टर वगैरे फाडले गेले, त्यांचे नेत्यांच्या भावना म्हणजे नेत्यांचे पोस्टर फाडले आहेत तर त्यांच्या भावना दुखवल्या, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं? म्हणजे आम्ही जी कारवाई केली आहे ती पूर्णपणे सर्व काळजी घेऊनच केली आहे की कोणत्याही राजकीय पक्षाच्या असेल जे जसं तुम्ही म्हटलात किंवा कोणतेही बॅनर, आम्ही जे बॅनरवर कारवाई केली आहे तर कोणत्याही बॅनरवर असलेल्या कोणत्याही प्रतिमेची विटंबना होणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचं गैरकृत्य केलं आहे असं कुठे होणार नाही, या पद्धतीनेच कारवाई केलेली आहे. आणि त्यासाठीच कारवाईला आमच्यासोबत पोलीस विभागाचे देखील कर्मचारी होते आणि आमच्याकडे त्या संदर्भात व्हिडिओ असतील किंवा फोटोज असतील ते काढूनच कारवाई केलेली असेल. म्हणजे एखाद्या बॅनरचा पूर्वी असलेला फोटो आणि कारवाई करत असतानाचा आणि कारवाई केल्यानंतरचा फोटो, त्यामुळे सर्व प्रकारची काळजी घेऊनच ती कारवाई केलेली आहे. आता यापुढे अशी कारवाई चालू राहणार का? हो, अनधिकृत जेव्हाही असे बॅनर्स किंवा पोस्टर्स रस्त्यांवर किंवा फुटपाथवर लावले जातील परवानगी न घेता त्या संदर्भात आमची नियमित कारवाई चालू राहील. महानगरच्या नियमांमध्ये रात्री 10 हॉटेल चालवायची परवानगी आहे, पण त्याच्यानंतरही पण काही हॉटेल चालू असतात 12:30 किंवा काही काही आईस्क्रीमच्या गाड्या वगैरे आम्ही बघत माझ्याकडे रात्रीचा पण एक फोटो आहे, 12:30 एक हॉटेल चालू होतं, मी त्याचा फोटो पण तुम्हाला दाखवतो आता. तर म्हणजे पालिकेच्या नियमाचं उल्लंघन, आयुक्ताच्या नियमाचं उल्लंघन आपल्याला वाटत नाही का की आपल्या आदेशाची पायमल्ली होते? नाही, ज्या ठिकाणी जे नियम सांगितलेले असतील त्याचं उल्लंघन होत असेल तर त्या संदर्भात कारवाई नियमित केली जाते आणि वॉर्ड ऑफिसर असेल किंवा त्यांचा स्टाफ असेल तर ते त्या संदर्भात कारवाई करत असतील. थँक्यू.